श्री कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. राजकीय वर्तुळातील महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री उदय सामंत यांच्या गाडीवर हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत माजी मंत्री उदय सामंत हे पुणे दौऱ्यावर होते. या दरम्यान उदय सामंत यांच्या गाडीवर कात्रज चौकात हल्ला झालाय. गाडीच्या काचेवर जोराजोरात हात मारून काचा फोडल्याची माहिती देखील समोर आली आहे. महाविकास आघाडीतील माजी मंत्री उदय सामंत यांनी त्यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत मध्यरात्री एक ट्विट केलंय. या ट्विट मध्ये त्यांनी म्हटलंय की गद्दार म्हणतात तरी शांत आहे, शिव्या घालतात तरी शांत आहे, आई वडिलांना शिव्या घातल्या तरी शांत आहे, लोकशाहीत विचार बदलला म्हणून काय ठार माराल, शांत आहे म्हणजे हतबल आणि असह्य नाही, काय ह्याला उत्तर आहे, अंत पाहू नका, जय महाराष्ट्र. गाडीवर दगड मारून पळून जाणं ही मर्दानगी नाही, कायदा सुव्यवस्थेचं पालन करण्याचं काम सरकारचं आणि पोलिसांचं आहे. त्यामुळे ज्यांनी हे केलंय त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम पोलीस करतील असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उदय सामंत यांच्या गाडीवर झालेल्या हल्ल्यावर प्रतिक्रिया दिली आहे. उदय सामंत हल्ला प्रकरणात 6 जणांना अटक करण्यात आली आहे. तर पाहूयात यावेळी उदय सामंत यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे. काल एक भाषण करतो, आमच्या गाड्या फोड्या, आम्हाला जाळून टाका, आज हल्ले होतात. मी पोलीस स्टेशनला FIR दाखल करून आलोय. माझ्या ड्रायव्हरनं सविस्तर माहिती भानगडीमध्ये नाही, मला काही इजा झाली नाही. महाराष्ट्रातल्या जनतेचं प्रेम, माझ्या मतदारसंघातल्या जनतेचं प्रेम, या सगळ्यांचं सहकार्य, या सगळ्यांचे आशीर्वाद, आई वडिलांचे आशीर्वाद, त्याच्यामुळे कुठेही मला इजा झाली नाही. पण ही काही लोकशाही नाही. इकडे आपण आपले सोज्वळ चेहरे लोकांसमोर आणायचे, आमचे आई वडील काढायचे, आमचे आई वडील आम्ही विकले म्हणून सांगायचे आणि आमच्यावर हल्ला करायचे. ही काही राजकीय संस्कृती नाही. झालं ते बरं झालं. आज महाराष्ट्रातल्या जनतेला नक्की यांचे चेहरे उघड झालेले आहेत आणि ह्यांच्या विरोधात जर कोण गेलं तर तुम्हाला ठार मारू, ही जी काही यांची प्रवृत्ती आहे ह्याला घाबरणारे आम्ही नाही. आम्ही कुठच्याही पद्धतीनं 4 हात करायला देखील तयार असतो, परंतु आमच्यावर संस्कार आहेत म्हणून या भानगडीत आम्ही पडत नाही. एकीकडे हल्ला करायचा, दुसरीकडे छाती फुगून हे सगळे हल्लेखोर सांगतायत, शिवसैनिक सांगतायत की यापुढे देखील आमदारांच्या अशाच प्रकारे गाड्या फोडू, चिरडून टाकू. सोडावं, या फुटकळ लोकांना आम्ही भेग पण घालत नाही, त्यांची किंमत पण आम्ही करत नाही. आम्ही शांत आहोत याचा अर्थ आमच्या संयमाचा अंत पण देखील कोणी बघू नये. आणि ही खरी लोकशाही आहे, ही जी महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडली काही शिवसैनिकांनी. काल एक भाषण करतो, आमच्या गाड्या फोड्या, आम्हाला जाळून टाका, आज हल्ले होतात. मी पोलीस स्टेशनला FIR दाखल करून आलोय. माझ्या ड्रायव्हरनं सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आमचे जे पोलीस होते त्यांनी आमचं संरक्षण केलं, त्यांनी देखील पूर्ण माहिती सांगितलेली आहे. पोलिसांवर माझा विश्वास आहे. लवकरात लवकर हे जे कोण फुटकळ लोक आहेत ही अटक होतील आणि आम्हाला न्याय मिळेल. नक्कीच तुम्हाला न्याय मिळेल म्हणताय. पोलिसी प्रक्रिया कशी झाली, काही जणांना अटक करण्यात आलेली आहे का, डिटेन केलंय कुणाला? कारण पोलिसांचं सुद्धा हे एक अपयश आहे असं बोललं जातंय. चौकात पोलीस होते तरी देखील असा हल्ला झाला. हा दोष देणार नाही, कारण शेवटी पोलिसांवर पण जो काही ताण असतो तो देखील महत्त्वाचा आहे. शेवटी हे घडलं, हे आमच्या नशिबामध्ये होतं असं समजायचं, पण जी प्रवृत्ती आहे ती ठेचली पाहिजे. आज पोलिसांना दोष द्यायचं आणि सगळं दूर करायचं ह्याच्यातला बघणं, ही प्रवृत्ती जी आहे. सभेला जाताना कसे काय हाताला दगड बांधून जातात, सभेला जाताना हातात कशी काय स्टिक असते, म्हणजे एकतर सभेला अशा पद्धतीनं यावं असं कोणीतरी सांगितलेलं असावं, त्यामुळे अशी जावं ही माझी विनंती आहे. नक्कीच. पण या हल्ल्याला तुम्ही उत्तर कसं देणार आहात आता? संविधानिक पद्धतीने देणार की आणखी आक्रमक पद्धतीने देणार? याला उत्तर कसं द्यायचं या संदर्भात आम्ही सगळेच, आमचे सगळेच सहकारी, आम्ही शिंदे साहेबांबरोबर चर्चा करणार आहोत. कुठेही शिंदे साहेबांच्या व्यक्तिमत्वाला गालबोट लागेल असं कृत्य आमच्याकडनं होणार नाही. म्हणून परत सांगतो, आम्ही हतबल नाही आहोत, पण कुठंतरी महाराष्ट्राची जी राजकीय संस्कृती आहे ती आम्ही सगळे जपतोय. मध्ये तानाजी सावंत साहेबांच्या ऑफिसवर हल्ला झाला, तीच मुलं असणार आहेत. आणि हे जर अशा पद्धतीनं करणार असतील तर आम्ही देखील कुठंतरी संयमाचे बांध हे बाजूला करू शकतो, हे देखील. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.